चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रायगड जिल्ह्यातील पोलादपूर आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खेड दरम्यानच्या कशेडी येथे उभारण्यात आलेल्या बोगद्याची रविवारी करण्यात आलेली वाहन वाहतूक चाचणी यशस्वी झाली असल्याने सोमवारपासून बोगद्यातील एकमार्गिका हलक्या वाहनांसाठी खुली करण्यात येणार आहे। रोणापाल पूर्णीचा ओहोळ येथे शेतकरी प्रकाश गावडे यांच्या म्हैशीवर ओहोळात दबा धरून बसलेल्या मगरीने हल्ला केला। गाभण म्हैसीचा जबडा फाडल्याने म्हैस जखमी झाली। जखमी म्हैसीवर उपचार करण्यात आले। राज्य सरकारने एसटी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ दिली असली तरी इतर प्रलंबित मागण्यासाठी एसटी कामगार संघटनेने आजपासून बेमुदत उपोषणाची हाक दिली आहे। सोशल मीडियावरून महिला व युवतींची बदनामी करण्याचे कणकवली तालुक्यात 2 महिन्यात 3 गुन्हे घडलेत। कणकवली पोलिसांनी जलद गतीने तपास यंत्रणा राबवत या गुन्ह्यातील सर्व संशयितांना ताब्यात घेतले। सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड जकात नाका येथील धोकादायक वळणावर एसटी बस व दुचाकी यांच्या धडक होऊन अपघात घडला। या अपघातात दुचाकीस्वार गजानन शिरसाट राहणार मळेवाड शिरसाटवाडी हे गंभीर जखमी झाले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।